हॅलो डियर स्टुडंट्स, व्हेरी गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. आपण तुमचा इयत्ता 9वीचा बहुपदी हा धडा पाहत आहे. मागील व्हिडिओ लेक्चर्समध्ये आपण दोन सिद्धांत पाहिले आहेत. इफ यू रिमेंबर, पहिला सिद्धांत होता शेष सिद्धांत. तिथे बाकी या शब्दाचा शेष असा अर्थ वापरला गेला आहे. आणि दुसरा सिद्धांत आपण पाहिला अवयव सिद्धांत. त्यावर असणारी सोडवलेली उदाहरणे पुस्तकामधील तुम्ही प्रॅक्टिस केली असेल, त्यांचा सराव केला असेल. मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण सराव संच 3.5 मधील एकूण 6 उदाहरणे सोडवली होती. आज आपण 7वे 8 उदाहरणापासून सोडवायला सुरुवात करणार आहोत. पुस्तकात पान नंबर 53 वर तुमचा सराव संच 3.5 आहे. लक्ष द्या, सराव संच 3.5 मधील 7वे उदाहरण आपण सोडवत आहोत. अवयव सिद्धांताचा उपयोग करून एक्स अधिक 3 हा एक्सचा वर्ग अधिक 2x-3 चा अवयव आहे का हे ठरवा. इथे आपल्याला अवयव सिद्धांताचा वापर करायचा आहे. सराव संच सोडवण्याआधी मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला येथे दोन्ही सिद्धांत या धड्यामध्ये आपण जे काही शिकलो आहे ते सगळं या सराव संचामध्ये सोडवायला येणार आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारची वर्सटाईल एक्झाम्पल्स आपण इथे सोडवणार आहोत. पहा, आपल्याला अवयव सिद्धांताचा उपयोग करून हे अवयव आहे की नाही ते ठरवायचं आहे. पहा, एक्स अधिक 3 ने आपण याला भागणार आहोत. ठीक आहे, बघा पी एक्स ही बहुपदी आपण लिहूया. इथे त्यांनी ऑलरेडी दिलं आहे पुस्तकात. तुम्ही जर उदाहरण पाहिलं तर तुम्हाला बेटर समजेल. एक्सचा वर्ग अधिक 2x-3. ठीक आहे, कशाने भागायचं आहे? एक्स अधिक 3 ने. आता इथे अधिक 3 आहे म्हणून आपण एक्सची किंमत काय ठेवणार? तर -3 ठेवणार. ठीक आहे, 3 च्या विरुद्ध काय आहे? -3. म्हणून पी -3, एक्सची किंमत आपण -3 ठेवतो. बरोबर, इथे एक्सचा वर्ग आहे, इथे होईल -3 चा वर्ग. इथे 2x आहे, 2 गुणिले -3 आणि हे 3 आहेत तसेच. ठीक आहे, पुढे पहा, -3 चा वर्ग काय होईल? तर 9. 3 गुणिले -2, 2 गुणिले -3, -6 आणि -3 आहे तसेच. 6 बघा, 9 - 6 - 3 उत्तर 0 येईल. पी -3 ची किंमत काय आली? 0 आली. आता आपल्याला काय सांगितले आहे? तर तो एक्स अधिक 3 हा एक्सचा वर्ग अधिक 2x-3 चा अवयव आहे की नाही ते ठरवा. आता इथे अवयव सिद्धांतानुसार पी एक्सची किंमत काय आली? पी -3 ची किंमत 0 आली. म्हणून काय आपण लिहिणार आहोत? एक्स अधिक 3 हा एक्सचा वर्ग अधिक 2x-3 चा अवयव आहे. ठीक आहे, काय आहे अवयव? आपण शेष सिद्धांत आणि अवयव सिद्धांत असे दोन्ही सिद्धांत शिकलो आहे. जर इथे 0 आला आहे, बाकी 0 येत असेल, तर दिलेली भाजक बहुपदी ही भाज्य बहुपदीचा अवयव आहे असे आपण म्हणू शकतो. म्हणून एक्स अधिक 3 हा एक्सचा वर्ग अधिक 2x-3 चा अवयव आहे असे आपण म्हणालो. हे आहे उदाहरण क्रमांक 7. उदाहरण क्रमांक 8 कडे आपण वळणार आहोत. जर x-2 हा x3 घातांक -mx² अधिक 10x-20 या बहुपदीचा अवयव असेल तर m ची किंमत ठरवा. इथे आपल्याला काय काढायचं आहे? तर m ची किंमत किती हे काढायचं आहे. इथे आपल्याला p2 ची किंमत 0 इतकी दिलेली आहे. ठीक आहे, आणि x ची किंमत काय घालणार आहोत? तर x ची किंमत आपण 9 इतकी ठेवणार आहोत. दिलेली बहुपदी काय आहे ती आधी लिहून घेऊया. px = x³ - mx² अधिक 10x-20. पी ची किंमत किती ठेवणार आहोत? तर पी ची किंमत 2 ठेवणार, एक्स ची किंमत 2 ठेवणार आहोत. जिथे जिथे एक्स आहे तिथे 2 ही किंमत ठेवणार आहोत. p2 = x³ आहे, 2x³ - mx² आहे, m × 2x² अधिक 10x ची किंमत 2 आहे 20. बघा, जिथे एक्स आहे तिथे एक्स ची किंमत आपण काय ठेवली आहे? तर एक्स ची किंमत 2 ठेवली. काय होईल? पहा, 2x³, 2 इथे काय होईल? पुन्हा 4m² ठीक आहे, -4m इथे होईल. ठीक आहे, इथे 8 होईल, 2x² होईल 4 आणि हे m आहेत तसेच. 10 × 2 = 20 होईल आणि हे -20 आहे तसेच. -20 + 20 एकमेकांना कॅन्सल होतील किंवा यांची 0 येईल. क्रिया
शून्य आणि वजा पुढे काय राहील आठ वजा चार एम शून्य बरोबर आठ वजा चार एम राहिलं. आता आपल्याला काय करायचं आहे तर चार एमची किंमत काढायची आहे. किती आली चार एमची किंमत आठ इतकी आली. तर मग एमची किंमत कशी काढणार आठ भागिले चार एमची किंमत किती आली तर एमची किंमत दोन आली. अशा पद्धतीने आठव्या प्रश्नामध्ये आपल्याला एमची किंमत काढायची होती. एमची किंमत किती आली तर एमची किंमत दोन आली. बाळांनो पुढे बघा प्रश्न नववा आपण सोडवणार आहोत. खालील उदाहरणात क्यू एक्स हा पी एक्सचा अवयव आहे की नाही हे अवयव सिद्धांताने ठरवा. बघा क्यू एक्स बरोबर एक्सची किंमत एकदा वजा एक दिली आहे आणि एकदा वजा तीन दिली आहे. मी एक उदाहरण सोडवून दाखवते. पुढील सर्व उदाहरणे तुम्ही सोडवणार आहात. आपण तुमच्या सराव संचामधील ईच अँड एव्हरी एक्झाम्पल सोडवत आहोत. मी सगळं एकूण एक पॉईंट तुम्हाला समजावून देते आहे. पुढील सर्व उदाहरणे सराव संचामधील तुम्ही सोडवणार आहात. बघा पी एक्स बरोबर एक्सचा तिसरा घातांक वजा एक्सचा वर्ग वजा एक पी एक बरोबर एक्सचा तिसरा घातांक वजा एक. काय करतो आहोत आपण इथे एक्सची किंमत किती ठेवायची आहे एक ठेवायची आहे आणि पुढच्या उदाहरणात एक्सची किंमत किती ठेवायची आहे तर तीन ठेवायची आहे. मग बघा एकचा तिसरा घातांक वजा एकचा दुसरा घातांक वजा एक एक्स एकचा तिसरा घातांक एकच येणार आहे वजा एकचा दुसरा घातांक एकच येईल. ठीक आहे गुणिले वजा एक. ठीक आहे मग काय होईल पहा पी एकची किंमत किती आली वजा दोन आली. वजा दोन ही किंमत शून्य बरोबर आहे का तर नाही आहे. जर ती किंमत शून्य बरोबर नाही आहे तर पी एक्स हा क्यू एक्सचा अवयव आहे का तर नाही. पी एक्स हा क्यू एक्सचा अवयव नाही. पुढच्या उदाहरणामध्ये क्यू एक्सची किंमत एक्स बरोबर तीन घालून बघा. जर तीन किंमत घातल्यावर बाकी इथे शून्य येत असेल ठीक आहे तर काय म्हणणार आपण पी एक्स हा क्यू एक्सचा अवयव आहे. पुढील एक्झाम्पल बघा. पुढील उदाहरण दहावे एक्स अधिक एकने एक्सचा एकतीसावा घातांक अधिक एकतीसला भागले असे येणारी बाकी काढा. तुम्ही बाकी काढू शकता. ठीक आहे एम वजा एक हा एम चा एकवीसावा घातांक वजा एक व एमचा बावीसावा घातांक वजा एक या बहुपदीचे अवयव आहेत का हे ठरवा. तुम्ही काढू शकता हे सुद्धा. आपण अशा पद्धतीची उदाहरणे सोडवली आहेत. जर एक्स वजा दोन आणि एक्स वजा एक अंश दोन या दोन्ही एन एक्सचा दुसरा घातांक वजा पाच एक्स अधिक एम या बहुपदीचे अवयव असतील तर दाखवा की एम बरोबर एन बरोबर दोन. आणि पुढे आहे बघा पीची किंमत वजा एक आणि वजा दोन दिल्यावर आपल्याला काढायचं आहे पी एक्सच्या किमती. आणि एकदा पीची किंमत पाच वर्गमुळात तीन घालून पी एक्सची किंमत काढायची आहे. सोपी उदाहरणे आहेत तुम्ही सोडवू शकाल. पहा आज आपण उदाहरण क्रमांक सराव संच 3.5 मधील 7, 8 व 9 सोडवले. 10, 11, 12, 13 ही चार उदाहरणे तुम्ही सोडवणार आहात. पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बहुपदींचे अवयव आणि सराव संच 3.6 पाहणार आहे. आजच तुम्ही हा सराव संच पूर्ण करणार आहे. इथून पुढे पुढे आपण वेगवेगळे धडे वेगवेगळे कॉन्सेप्ट्स शिकत जाणार आणि मग हे बॅकलॉग राहता कामा नये. ओके त्यामुळे ह्या सराव संच 3.5 आज पूर्ण तुमच्या वहीमध्ये सोडवलेला असला पाहिजे. थँक्यू.